नवी दिल्लीत आज फिलिपिन्स भारत मुख्य कार्यकारी अधिकारी गोलमेज बैठक आयोजित करण्यात आली होती। फिलिपिन्सचे अध्यक्ष फर्डिनांड आर मार्कोस तसंच वाणिज्य मंत्री पीयूष गोयल आणि परराष्ट्र राज्यमंत्री पबित्र मार्गेरेटा यांनी गोलमेज बैठकीमध्ये आपले विचार मांडले। या बैठकीत दोन्ही देशांच्या व्यावसायिकांनी द्विपक्षीय व्यापारावरील चर्चेत सहभाग घेतला। द्विपक्षीय व्यापाराला चालना देणं, गुंतवणूक आणि व्यवसाय सुलभता वाढवणं यावर देखील चर्चा झाली। आरोग्य, औषध निर्माण, माहिती तंत्रज्ञान, विज्ञान आणि नवोन्मेष, शिक्षण आणि कृषी यासह सहकार्याच्या प्रमुख क्षेत्रांवर देखील भर देण्यात आला, असं पीयूष गोयल यांनी गोलमेज बैठकीनंतर सांगितलं। भारत आणि फिलिपिन्सनं काल त्यांचे संबंध धोरणात्मक सहकार्याकडे नेण्याचा निर्णय घेतला। पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती फर्डिनांड यांनी परस्पर व्यापाराला अधिक चालना देण्यासाठी भारत आणि फिलिपिन्समधील प्राधान्य व्यापार कराराच्या वाटाघाटी जलद पूर्ण करण्यासाठी सहमती दर्शवली।